नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत झटपट होणारे मसूर डाळीचं गोड वरण। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 वाटी मसूर डाळ, 1 टोमॅटो बारीक चिरलेला, हिंग फोडणीसाठी, 6-7 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे, कोथिंबीर, छोटा अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा राई, 1 चमचा जिरं, 6-7 कढीपत्ते, मीठ, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या। हे सगळं आपल्याला फोडणीला द्यायचं आहे। आता आपण वरण करायला घेऊया। 1 चमचा तेल तापलं आहे, लसूण टाकूया, जिरे, राई, कढीपत्ता, टोमॅटो घालूया, कोथिंबीर, हिंग, हळद, हिरवी मिरची, मसूर डाळ धुवून घेतली आहे, घालूया, पाणी घालूया, अजून 1 ग्लास पाणी घालूया, चवीनुसार मीठ, चांगली ढवळून घेऊया। चांगली ढवळून घेतली आहे। तुम्हाला यामध्ये खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता। झाकण लावून घेऊया। आता फुल गॅसवरती आपण 2 शिट्या देणार आहोत। दोन शिट्या झाल्या आहेत, गॅस बंद करूया। कुकर थंड झाला आहे, उघडून बघूया। डाळ छान शिजली आहे। थोडासा पाणी घालूया। हे पाणी मी गरम करून घेतलं आहे। परत गॅस पेटवते। जेवढं आपल्याला घट्ट किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला हे वरण करायचं आहे। वरण आपली झाली आहे। थोडीशी कोथिंबीर घालूया। या वरणाला आपल्याला 6 ते 7 मिनिटच लागली आहे। कुकरमध्ये झटपट होते। गॅस बंद करूया। मसूर डाळचं गोड वरण आपलं बनवून तयार झालं आहे। जास्त प्रमाणात आपण मूग डाळ किंवा तुरी डाळीचं गोड वरण बनवतो, पण मसूर डाळीचं गोड वरण खूप चविष्ट लागतं। अशा प्रकारे मसूर डाळीचं गोड वरण तुम्ही करून बघा। झटपट होणारी रेसिपी आहे। हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।